feel air pressure. It starts falling down from the can. Show me. Very good. कारखान्यामुळे 3 प्रकारचे प्रदूषण होते. एक म्हणजे ध्वनी प्रदूषण, दुसरे जल प्रदूषण, तिसरे म्हणजे वायू प्रदूषण. या 3 प्रदूषणापासून आपण हे केले पाहिजे म्हणजे झाडे जास्तीत जास्त झाडे लावली पाहिजे. पुन्हा सोलारचा उपयोग केला पाहिजे. किचनच्या बाहेर सिलेंडर ठेवलं का? ज्वालामुखी का? हवेच्या दाबामुळे होते. बाटलीत आधी थोडी हवा असते, मग ही फुगाची हवा ह्याच्यात मिक्स होती म्हणून हवेचा जास्त दाब पाण्याला बाहेर फेकतो. What is this? किरणात 7 रंग असतात ते या प्रयोगातून सिद्ध होते. लवचिमुखाला 2 ध्रुव असतात, दक्षिण आणि उत्तर. हे 2 सेम टू सेम आले तर ते चिकटत नाही. त्यांच्यामध्ये काय असतं? त्यांच्यामध्ये रिपल असतं. आपण प्रयोगातून गणिताचा अभ्यास करणार आहोत आणि हे मिठाचे पाणी आहेत आणि ही साधे पाणी आहेत. मिठाच्या पाण्यामध्ये लिंबूची घनता कमी असल्याने लिंबू तरंगतो आणि साध्या पाण्यामध्ये लिंबाची घनता जास्त असल्याने ग्लासाच्या टोकाला लावून बसतो. काय आहे हे आदित्य? कशावर चालणार? सोलरवर चालणार. छान छान. माझे नाव z.p.prashala, शाळेचे नाव z.p.prashala याचा आठवी. आज मी तुम्हाला मिसाईल मॅन बद्दल गोष्ट सांगणार आहे. तुम्ही ओळखलंच असेल, हा बरोबर APJ अब्दुल कलाम. ते भारताचे 11वे राष्ट्रपती होते. त्यांचा जन्म तमिळनाडूमधील रामेश्वरम येथे झाला. ते एक एरोटिकल अभियांत्रिकी इंजिनियर होते. त्यांनी DRD मध्ये कार्य केले.